नमस्कार येवकार गोवा डुनेट सुयश गावणेकार सविस्तर खबर आदी हेडलाइन्स. दीज हेडलाइन्स आर ब्रॉट टू यू इन असोसिएशन विथ मॉर्निंग मंत्र हेल्थी हार्ट हेल्थी लाइफ. राजकीय पक्षांनी उमेदवारांचं क्रिमिनल रेकॉर्ड करचं पडटलं जाहीर. जाणटे अपंगूळ कोविड दुयेंती घरच्यान मतदान 60 मतदान केंद्रां वाढली. खर्च मर्यादा वाढोवपाचेर आयोगाचा विचार. मतदार वळखपत्राक आधार जोडपी कायद्याक वेचणूक आयोगाचा येवकार. आयुक्त म्हणटा 25 वर्सां चलताले यत्न. डुप्लिकेट मतदारांक चाळण लावंक कायदो गरजेचो. आदल्या राजवटींनी केल्ली भ्रष्ट वळख मोदी सरकारान सुदारली. भारताक संसारांक मान. प्रधानमंत्र्याच्या शब्दाक वजन. नड्डान जारी केले डबल इंजिन रिपोर्ट कार्ड. संकल्प रथाक बावटो. मोरगावचे 4 सीट खंय काँग्रेसीक. बीजेपीचो कार्लूस काँग्रेसींत. दिगंबर म्हणटा बीजेपीन दिवन तो मान दितले. आतां वास्कोची उदरगत. बीजेपीच्या दाजीचो थोमणो. आपाची 26 गॅरंटी. आप सत्तेर आयल्यार भ्रष्टाचार मुक्त सरकाराचे केजरीवालाचे उतर. भ्रष्टाचारी आमदार मंत्री कर्मचारी कोणाकूच सोडचे ना. करप्शनाचो पैसो जातलो वसूल. दोन हजार 2008 पणजे पोलीस स्टेशन हल्ल्याच्या केशींत मोन्सेरातांत धपको. ट्रायल कोर्टान ट्रायल बेगीन घेवची. हायकोर्टाची ऑर्द. ट्रायल कोर्टाची ऑर्द स्थगीत करपाचो अर्ज. भोमत तिसवाडीची मेन उदका पायपलाईन फोडली. रिपेअर केली परत फुटली. पणजी सांत आंद्रे सांताक्रूज ताळगावा नळाक शुकशुकाट. काम झुंजा पावड्यार ब्रेस्तारा उदक. एफिडेविटूजनी राजकीय पक्षांनी त्यांच्या वेबसाईटीरही उमेदवारांचा क्रिमिनल रेकॉर्ड जाहीर करचो पडटलो. टीव्ही खबरापत्रांनी जाहीर करूंक जाय. मुखेल वेचणूक आयुक्त सुशील चंद्र उलयलो. 80 वर्सांवेले जाणटे अपंगूळ कोविड दुयेंती घरच्यान मतदानाचा पर्याय. 60 मतदान केंद्रां वाढली. उमेदवारांची खर्च मर्यादा वाढोवपाचेर विचार चालला. Over 30,598 new voters were made during this particular period. 13,807 first time voters have been enlisted in the state. Gender ratio is quite high favorably in Goa. It is 1,055. And COs has informed that 9,804 PWD voters and 30,080 plus age voters and 298 service voters have been mapped. As we brace for the polls, the total number of electors in the state is going to be around 11.5 lakhs as on date. The final figure will be clear when the exercise will be concluded and the roll will be on 5th of January. 60 new polling stations have been created and with the result that there are 1,722 polling stations in whole of Goa. And as a part of a special initiative to outreach the PWD voters, 491 Divyang Mitras have been appointed amongst Divyang government officials. They will guide them, they will tell them, and they will make all awareness to those persons. That this facility of casting vote at home for 80 plus age is absolutely optional. It is not compulsory. And our officials will be there, it will be videographed, and our concern that a secret ballot will remain as it is. Every voter has got a right to choose the candidate. They should be well informed. What are the credentials of the candidate? Once the nomination will be filed, if they have got a criminal record, that will be published by them in newspaper, in TV, at least 3 times. And this time, even the political parties will have to publish on their website and in the media also that this candidate is having this criminal antecedents. And so that the public should be absolutely informed about the credentials of a candidate. Here, nobody has requested in Goa as such. But in Delhi, we have got representations from various parties to increase the limit. And we had made a committee
of under a very senior retired IRS officer, Mr. Harish Kumar also, who took the suggestions of the various political parties, who examined that when the last ceiling limit was put, what has been the inflation rate, how many voters have increased. So they have given their recommendations. And on that recommendations, the commission will take a decision, and then we will be able to decide whether any limit is increased or not. मतदार ओळखपत्राक आधार नंबर जोडपाविशी कायदो दुरुस्तीक वेचणूक आयोगाचो येवकार. काँग्रेस आणि दाव्यांच्या विरोधात मंगळारा सरकारान विधेयक संसदेत पास करून घेतले. मुखेल वेचणूक आयुक्त सुशील चंद्र म्हणटा डुप्लिकेट मतदारांक चाळून लावंक विधेयक महत्वाचे. 25 वर्षां झाली खंय हे सुधारणेक यत्न चल्ला. जो इलेक्शन का सूची है वो साफ हो, तो अगर इलेक्शन का सूची साफ नहीं होगा तो सारा इलेक्शन जो है उससे नुकसान होता है. या जो नकली वोटर के माध्यम से चुनाव में भाग लेते हैं वही अपोज करेंगे, वरना इस बिल को अपोज करने का कोई कारण नहीं है. दिस इज अ वेरी यूजफुल बिल व्हिच हैज बीन पास्ड. And the reason for this particular linkage, I think, is that in our electoral roll, the persons, as I told you, two or three places. So that will help us in eliminating the double voters, the double names of the person, same persons, into one particular constituency, outside constituency, and other places also, so that the electoral roll will be very, very clean as such. But I can assure you that no name will be deleted without full verification. Without giving you choices. Suppose you are a voter at two places and I come to know that you are a voter at two places. Natural course is that I should ask you whether you would like to in Panjim or whether you like to in your other places. So absolutely safeguards are there, and this will ensure for a clean roll. You did not ask about the very important, you are a young boy. You should have asked about the first electoral reform which has been under the act. That should be made to everyone clear. This reform was pending for last 25 years. That a person who attains his age of 18 on 1st January, only he was being enrolled so far. Now there are 4 dates in a year on which if a person has completed 18 years, he will be enrolled as a voter. So this is a very important reform which has come, through which my younger voters will be taken into the electoral roll 4 times in a year rather than once in a year. आदल्या राजवटींनी भारताची भ्रष्ट देश म्हणून संसारात ओळख केली. मोदी सरकारान ती बदलली. आज प्रधानमंत्री मोदीच्या शब्दाक संसारात वजन असा. भारताक मान सन्मान मेळटा. बीजेपीचो राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा गोंयांत आयिल्ले कडेन उलयलो. 10 वर्सांत गोंयचे BJP सरकारान केल्ल्या कामाचे रिपोर्ट कार्ड ताणें जारी केले. संकल्प रथाक बावटोय दाखयलो. मुख्यमंत्र्यान डबल इंजीन सरकारान केल्ल्या कामाचो रिपोर्ट दिलो. आप देखिए, करप्शन की बात कीजिए, वेयर कंट्री हैड लैंडेड. इट वाज कंसीडर्ड टू बी वन ऑफ द करप्ट नेशंस. करप्शन में हमारी गिनती होती थी. हम पिछड़कू देश बन गए थे. वहां से बढ़ते बढ़ते हमने यहां तक का स्थान लिया और मोदी जी ने आज देश को ऑन वर्ल्ड इश्यूज, इंटरनेशनल इश्यूज, व्हाट मोदी स्पीक्स द वर्ल्ड लिसन्स. दिस इज द सिचुएशन विच वी हैव टू अंडरस्टैंड. और हम आज जो रिपोर्ट कार्ड दे रहे हैं, आपने कभी ये सुना था पहले रिपोर्ट कार्ड? लोग भूल जाते थे और पॉलिटिकल पार्टी दावे के साथ, दम के साथ आकर के खड़ी हो रही है. एक के बाद एक स्पीकर्स आकर के आपके सामने बोलते चले जा रहे हैं कि हमने ये किया, हमने ये किया, हमने ये किया. ये नहीं कह रहे हैं कि हमने समाज को कैसे बांटा, कैसे वोट लिए, कैसे इसको काटा, कैसे उसको काटा. मुख्यमंत्री प्रमोद सावंतान डबल इंजिन सरकाराच्या कामांचो रिपोर्ट दिलो. आमचे अजूनही प्रोजेक्ट इन पाईपलाईन असा. फॉर एक्झाम्पल द मेडिकल डिवाइस पार्क असे आम्ही, मला दिसतं आतापर्यंत माझ्या 2.5 वर्षाच्या टेन्युअरात आणि 8 ते 10 प्रोजेक्ट आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे धाडल्या, ज्याची सँक्शन येऊंक ना, तेजेर हांव उलयना. प्राऊडली सांगता द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कडल्यान युटिलायझेशन ऑफ द फंड, ह्याच्या बद्दल द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज सर्टिफाईड 96% युटिलायझेशन ऑफ द फंड आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कडल्यान करतात. माझ्या टेन्युअरांचा मला सांगपाक खूप खोस भोगता. येणाऱ्या फुडल्या काळांत जे कितें
विकासाच्या बाबतीत जे किती उरलं, विकास ही चालू प्रक्रिया, तो विकास केन्नाच बंद जायना, सोपाना. नवीन नवीन गोष्टी आमकां तातूंतल्यान करच्यो. पूण ज्या पद्दतीन गेल्या 10 वर्सांक जो गोंयचो विकास जाल्लो आसा, वो कोणी तरी कंपेर केलो जाल्यार तो विकास उजोच आसतलो अशें म्हणपाक हरकत ना. नड्डाचो बीजेपीच्या संकल्प रथाक बावटो. बीजेपीचो जाहीरनामो करून गांवा गांवांनी भोंवन खंय लोकांच्यो सुचोवण्यो घेतले. वेबसायटीचेरूय वेवस्था. म्हापशा नड्डाचे हजेरेंत देवस्थान समित्यांचे पदाधिकारी संमेलन जाले. स्पिरिच्युअल टुरिझम वाढूंक जाय, ते खातीर येरादारी आनी मुळाव्यो सुविधांचेर सरकार खंय विचार करता. प्रत्येक देवूळ हे पळोवण्यासारखे आसा. प्रत्येक देवूळ आनी ताचो परिसर हो ब्युटिफाय केल्लो आसा. बट तोच पळोवपा खातीर खंय तरी गोंया भायलो ट्युरिस्ट हो धार्मीक टुरिझम ह्या नांवाच्या सकयल किंवा स्पिरिच्युअल टुरिझम ह्या नांवाच्या सकयल गांवांतली देवळां पळोवपाक वचपाची गरज आसा. आनी ताकाच लागून की सरकार स्पिरिच्युअल टुरिझमाच्या सकयल आमी म्हणटा की आमी स्पिरिच्युअल टुरिझम ताका सर्किट डेव्हलप करपाचे आसा, जेणे करून येयलो ताका ट्रान्सपोर्ट फेसिलिटीज म्हणजे जी पणजेच्यान पण सुरवात जाली आसा जाल्यार ती आमकां पेडण्या पर्यंत गेली. पणजेच्यान पण सुरू जाली आसत जाल्यार ती काणकोणच्या वाट्यान वचून आयली, अंत्रूज म्हालांत वचून आयली किंवा ती दिवचल आनी सत्तरी तालुक्यांत वचून आयली. अशा पद्दतीचे आमकां टुरिझम वाडोवपा खातीर ह्या लोकांक आमी गांवांत पावपाची तयारी दवरलेली आसा. वास्को आदी सावन काँग्रेसीचो गड. मुरगांव तालुक्या बरोबर फुडलें सरकारय काँग्रेसीचेंच. काँग्रेस एंट्री उपरांत कार्लोसाची घोशणा. बीजेपीन दिवन तो मान काँग्रेस कार्लोसाक दितली म्हूण दिगंबराचें उतर. बीजेपी खंय करप्ट, स्कँडलांनी घुस्पल्लेच फुडारी जाय. वास्कोचो डॅवलॉपमेंट खंय आतां जातलो. बीजेपीचो दावेदार उमेदवार दाजीचो थोमणो. वास्को कमळाच्या तिकेटीचो दावेदार दाजीन बीजेपीन फॉर्मल एंट्री मारली आणि कालुसाक शिनाल मेळ्ळे. त्यांना सावन कालुसान हातपांय हालोवपाक सुरू केले. निमाणे काँग्रेसीचो हात धरलो. त्या पार्टीन त्याचा यूज केला त्याका आणि खरं तर त्याका दाखवून असे लोकांना प्रोजेक्ट केले की बाबा आम्ही कालुसाक खरं तरी पार्टीनसून त्याला तिकेट दिवपाना. आणि जो ओपोनंट जो बीजेपी वांगडा बीजेपीच्या अगेन्स्ट लास्ट टाइम रावलेलो इंडिपेंडंट कॅन्डिडेट त्याला त्यांच्यानी घेतलं. म्हणजे की भारतीय जनता पक्षाची दृष्ट आणि समके वाईट जी नीती असा यूज करप आणि थ्रो करप ती नीती आता एक्सपोज झाला आणि सगळ्यांनी ती नीती समजून घेऊची गरज असा. वी नीड अ ट्रान्सफॉर्मेशन अ चेंज अँड आय थिंक इन दॅट चेंज श्री कार्लोस जी विल बी प्लेइंग अ बिग हँड इन द फ्युचर. कॅपिटल See, we have to work as a team and we can win the 4 seats. That I am sure. Bhai, constituency, 4-5 log asta. Decision is taken by party leadership. मुरगांवचो आदलो नगराध्यक्ष आणि काँग्रेस तिकेटीचो इच्छुक नंदादीप म्हणटा कार्लुसाच्या एंट्रीन काँग्रेसीक खंय घटसाण. सो ती घटसाण म्हाका दिलेली आसा तेणे. नंदादीप रावताक त्यांनी गट केलेलो आसा. हांव कॉन्फिडंट आहा की कार्लूस माझ्या वांगडा रावतलो आनी पार्टी वांगडा रावतलो आनी पार्टी डिसाइड करतली ते टिकेट कोणाक दिवंक जाय आसली. ते वटेन दाजीचो मार्ग मेकळो. ताणें फंड मारले. खऱ्या अर्थान तो बीजेपीचो केन्नाच नाशिल्लो. खऱ्या 2012 ताका खंय तरी सगळे प्लॅटराचेर मेळ्ळे, म्हणजे शिजिल्ले मेळ्ळे सगळे आनी तो आमदार जालो. आतां ज्या पार्टीन ताका 2 आमदार केलो आनी सगळो रिस्पेद दिलो, सगळे ताका जाय आसले तितलेय मेळ्ळे. आज खंय तरी आज ताका टिकेट ना म्हणून कळटकूच तो खंय तरी आपली पॉलिटिकल ऑपॉर्च्युनिटीजमा खातीर खंय तरी काँग्रेसीन गेला. ना इवन 2017 आमकांय टिकेट बीजेपीन नाकारिल्ली, पूण आमी दुसऱ्या पार्टीन खंयच्या वचना. वास्को बेसिकली काँग्रेस इज नॉट अ बीजेपी. म्हाका दिसता की वास्को खातीर आज हो एक बरो दीस. एक इनएफिशियंट MLA जो 10 वर्सां कांयच करूंक शकलो ना तो आज दुसऱ्या पार्टीन गेला. जेन्ना चालू जालो म्हणजे नेवो इंडक्ट केल्लो तेन्ना आमी सिनियर आसलेले बीजेपीचे आमी फूल रेडीमेड ताका केले आनी ताका आमी आमदार म्हणून इलेक्ट करून हाडलो विदाउट एनी हेजिटेशन. ताका उमेदवारी दिना असे काय म्हणनासतना त्यांच्यानी फक्त दाजी सरकाराक इंडक्ट केलो म्हणून पार्टी सोडपाची न्हू. आपाच्या केजरीवालाची गोंयाक 26 गॅरंटी. आपाचे सरकार झाल्यार भ्रष्टाचार मुक्त सरकार दिवपाचे उतर आपाचो मुखेली दिल्लीचो मुख्यमंत्री अरविंद केजरीवालान गोंयकारांक दिले. खंयचोच आमदार मंत्री सरकारी कर्मचारी भ्रष्टाचार करताना सापडत जाल्यार एक्शन जातलीच. खेरीज करप्शनाचो पयसोय खंय ताचे कडच्यान वसूल जातलो.
छठी गारंटी दे रहे हैं। पहली गारंटी हमने दी थी कि हम 24 घंटे बिजली देंगे, फ्री बिजली देंगे। दूसरी गारंटी हमने दी थी कि सबको रोज़गार देंगे, बेरोज़गार बच्चों को, और जब तक रोज़गार नहीं देते बेरोज़गारी भत्ता देंगे। तीसरी गारंटी दी थी हमने कि आपको पिलग्रिमेज पे ले जाएंगे, वेलंकनी और अयोध्या और शिरडी और अजमेर शरीफ। चौथी गारंटी दी थी हम लोगों ने कि महिलाओं को 1,000 रुपये देंगे, 18 साल से ऊपर की महिलाओं को। पांचवी गारंटी थी टैक्सी ऑपरेटर्स को। आज छठी गारंटी दे रहे हैं दैट वी विल फॉर्म द फर्स्ट करप्शन फ्री गवर्नमेंट ऑफ गोवा, फर्स्ट ऑनेस्ट गवर्नमेंट ऑफ गोवा, डेड ऑनेस्ट गवर्नमेंट ऑफ गोवा। जब मैं बोलता हूँ ईमानदार सरकार, तो इसका क्या मतलब है? इसके दो मतलब हैं। पहली चीज़, ऊपर के लेवल पे करप्शन, मंत्री के लेवल पे करप्शन, एमएलए के लेवल पे करप्शन, दे विल बी जीरो टॉलरेंस टू करप्शन। 22,000 करोड़ का बजट है गोवा में, 22,000 करोड़ कम नहीं होते, एंड अ पॉपुलेशन ऑफ जस्ट 15 लाख पीपल। 15 लाख लोगों के लिए 22,000 करोड़ बहुत होते हैं, बहुत ज़्यादा। लेकिन ये पैसा जा कहाँ रहा है किसी को पता नहीं है कहाँ जा रहा है। ये सारा पैसा नेताओं की जेब में जा रहा है। अब एक एक पैसा, एक एक रुपया ये जनता के ऊपर खर्च होगा, जनता के लिए खर्च होगा। अब ये पैसा नेताओं की जेब में नहीं जाएगा, अब ये पैसा जनता के लिए खर्च किया जाएगा। सो कोई भी एमएलए, कोई भी मंत्री, चाहे हमारी पार्टी का एमएलए, दूसरी पार्टी का, इट विल नॉट बी टॉलरेटेड। अगर कोई गड़बड़ करेगा तो सीधा जेल जाएगा, पैसा रिकवर किया जाएगा। आम आदमीचे सरकार सत्तेर येतात, सरकाराच्या प्रशासनात बदल खंय फक्त एक महिन्या भितर दिसून येतलो म्हणून केजरीवाल सांगता। बट विद इन वन मंथ ऑफ फॉर्मिंग द गव्हर्नमेंट यू विल स्टार्ट सीइंग ह्यूज चेंजेस इन द मॅनर इन विच गोवा गव्हर्नमेंट फंक्शन्स। बहुत जबरदस्त एक महीने के अंदर आपको नतीजे दिखाई देने चालू हो जाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, प्रुडंट। 2008 पणजे पोलीस स्टेशन हल्ल्याच्या केशींत बीजेपीचो आमदार बाबुशाची घरकान्न मंत्री जेनिफरा सयत 29 जाणांक हायकोर्टांत धपको। ट्रायल कोर्टान ट्रायल बेगीन घेवची म्हूण अर्द दितनाच कनिश्ठ न्यायालयान दिल्ले अर्दीक स्थगिती खातीर 28 आरोपींनी घाल्लो अर्ज हायकोर्टान भायर मारलो। सुप्रीम कोर्टांत वचा मेरेन सकयल्या कोर्टाची अर्द स्थगीत दवरची म्हूण आरोपी मागताले। पेंटीम एमएलए बाबूश मुनसरात एंड हिज वाइफ जेनिफर मुनसरात आर द मेन अक्यूज इन दिस केस। रिक्वेस्ट वॉज मेड बाय द एडवोकेट ऑफ द मुनसराट्स to stay this order for 4 weeks so that they could approach the Supreme Court. But the Honorable Court declined to accept that request, while noting that the Honorable Supreme Court has said that cases against politicians need to be expedited. So now that the trial will start, I will be moving the lower court to seek to assist the prosecution in view of the fact that Babush Munsarat and Jennifer Munsarat are politically very well connected. It is pertinent to note that when Law Minister Dayanand Narvekar was charge-sheeted, the BJP had demanded and got his resignation. So they need to walk their talk now, and in this case they need to drop Babush Munsarat from holding any government post, and also Jennifer Munsarat, because since it was their stand that charge-sheeted politicians cannot be holding any government positions, they need to walk the talk now. But anyway, now the trial will start. I will seek the court's permission to assist the prosecution before the district court at Mafsa, where the trial will start. Give a barik so commercial break. Poitrat Prudent. Thank you.
Goa Virgin Coconut Oil is organic cold pressed, made from fresh coconuts. Just one spoon a day, Old Goa Virgin Coconut Oil increases metabolism, boosts immunity. Old Goa Virgin Coconut Oil is most powerful health supplement on earth. Buy at your nearest pharmacy or superstore. भोमा तिसवाडीची मेन उदका पाईपलाईन दोनदा फुटिल्ल्यान चार मतदारसंघांनी उदक ना. पणजी, सांतांद्रे, सांताक्रूज आणि ताळगांवा बुधवारा नळाक शुकशुकाट. मुस्लिम वाड्यार केबलिंग कॉन्ट्रॅक्टरान फोडली, सारखी केल्ली फुडें परत फुटली. रिपेराचे काम मंगळारा सुरू झाले, बुधवारा सांजे मेरेन तडी. ब्रेस्तारा सकाळ मेरेन तिसवाडीत उदका पुरवण जातली म्हूण मंत्री सांगता. आज सकाळी 4:30 वरांचेर बारासरी हांगासर ही जी मेन सप्लाय आसा तिसवाडी एरियेन वता ती पायपलायन हांगासर ब्रेकडावन जाल्ली आसा. आनी हांगासर ही भोमा बाणस्तरी हांगासर ही मेजर पायपलायन ब्रेकडावन जाल्ल्या कारणान सकाळच्यान तिसवाडी एरियेन म्हणल्यार सांतांद्रे जावं तालिगांव सांताक्रूज ह्या एरियेन उदकाचो पुरवठो आसा तो शॉर्टेज जाल्लो आसा. आनी आतां ह्या पद्दतीन हांगासर सद्याक काम चालू आसा, काम चालू केल्लें आसा, सकाळच्यान काम चालू जाल्यार आनी आतां युद्ध पद्दतीन काम चालू आसा. सो केन्ना पर्यंत वॉटर सप्लाय पायप ले जातकूर आमी पायप सोडून पळयतले, डिस्ट्रीक्ट करतले आनी मागीर सोडतले. सो सद्याक खंय खंय वॉटर सप्लाय डिस्ट्रिक्टेड जाल्लो आसा? पणजे तिसवाडी एरिया. तिसवाडी म्हणल्यार सांताक्रूज सांताक्रूज तालिगांव ते सायडी बाणस्तारी वॉटर सप्लाय ओपा सोपून जी येता 900 MM जाय जी पायपलायन आसा थंय राती इलेक्ट्रिसिटीचें काम चालू आशिल्लें. तेचो जो ड्रील लागलो आनी तेका 900 MM पायपलायनीन होल पडलो आनी राती तें आमी तेका पॅच वर्क केल्लें पूण तें टिकलें ना. त्या खातीर तितलो पीस जो आसा तो आमी काडपाचो आसा, रिप्लेस करपाचो आसा. आनी रिप्लेस करता आसतना टायम लागतलो, एक म्हाका दिसता रातची 12-1 जातलें. जो 6 मिटर जो हें आसा काडपाक तिसवाडीक मागीर रातचे एका परतून सुरळीत वॉटर सप्लाय स्टार्ट जाता. तिसवाडी एन्टायर तिसवाडी तालुक्याक उदक पावतलें सकाळी. अरिश्टाचो कांय नेम ना, प्रबंधनाची तयारी आसप बरी म्हूण सरकारान सालिगांव पिळण मल्टीपर्पज सायक्लोन शेल्टर बांदलां. दर्या देगेवेले 500 मायज लोक ह्या शेल्टरांत वेळ प्रसंगाक आलाशिरो घेवंक शकतात म्हूण मुख्यमंत्री उलयला. संकटांत थंय रांदपा न्हिजपाची वेवस्थाय आसा. सायक्लोन शेल्टर उक्तें करतना बरोबर 30 MLD उदका पुरवण प्रकल्पाची बुन्याद घाली. फ्युचर डिजास्टर केन्ना जावचो न्ही, बट तो जालोय सुद्दां आसत जाल्यार ताच्या खातीर कितें प्रोविजन आसची. आनी त्याच बरोबर आतां आमी जो अलार्म आमी कितें म्हणटा ताका एमर्जंसी अलार्म आतां आमी तो वाजून दाखयलो, म्हणजे इनकेस खंयसरूय अर्थवेग जरी जालो जाल्यार कोस्टल बेल्टांतले लोक सगळ्यांनी मूव करून ह्या सायक्लोन शेल्टरांत येवचे. आनी हांगा फक्त बेश्टेच येवन रावचे ना, तांची सगळी वेवस्था म्हणजे जेका जाय ते किचना पासून टॉयलेट पासून तांची न्हिदपाची रावपाची जेवपाची खावपाची 100% वेवस्था 500 पेक्षा चड लोकांची ह्या सायक्लोन शेल्टरांत जावपाक शकता. पुराय ह्या परिसरांतल्या कोस्टल बेल्टाक हे उपयोगी ठरतले. कम्प्लिटेड रिज्युमिनेशन ऑफ रिवर्सा. आमची रिवर्सा सारस्याची आमी म्हणटाले सारस्याची लायफ लायन. टुडे इट इज रिज्युमिनेटेड बाय इन्वेस्टींग अराउंड 15 crore. आता जो दुसरो भाग आहे मागीर तो सोपोस मायकल बाबान आपलेच कॅप्टन ऑफ फोर्साचे मार्फत आपलो रिवर्सल माउथ ऑफ रिवर्सल केल्ले आसा. मायकल म्हणटा सरकार लोकांच्यो मुळाव्यो गरजो तडीक लायता. इलेक्ट्रिसिटी, वॉटर आणि गार्बेज ट्रीटमेंट हे 3 वस्तू व्हेरी इम्पॉर्टंट आहात. आणि हे सरकारान ॲड्रेस केले आहात, आमच्या चीफ मिनिस्टरान ॲड्रेस केले आहात. रोहन खवटेच्या बीजेपीत एंट्री उपरांत भायर सरिल्लो परवरे बीजेपीचो उपाध्यक्ष संदीप वजरकार आणि ताचे बरोबर काय जण TMC पावले. परवरेची उदरगत जावंक जाय ते खातीर बीजेपी आड, बीजेपींत गेल्ले परवरच्या आमदारा आड सगळे पक्ष एकठांय येतले. आमदाराक घरा धाडटले म्हणून संदीप उलयता. पळय जेन्ना परवरींत डेव्हलपमेंट जावपाक जाय थंयसर अशें बीजेपी काँग्रेस हे कांय नाका. आमकां परवरकरांक जाय डेव्हलपमेंट आनी परवरचे आमकां उदरक जाल्ली जाय, परवरचे बरें जाल्ले जाय जाल्यार आमचे सगळे बीजेपी आसूं ते काँग्रेसाले आसूं किंवां आम आदमी आसूं किंवा ते रेव्होल्युशन गोवन असू ते सगळे आम्ही एक जातले, हे फावटी सगळे एक जातले आणि एकेड आम्ही एकेडे रावन
जो एम एल ए आहा जो मनमानी करता ताका आमी धाडटले घरा आनी परवरेचे जे आमच्या परवरचो तो नीज गोंय परवरकार म्हणटात आमी ते आमी आमी परवरे आमी आमच्यान दवरतले. खुबशे कश्ट खुबशे त्रास ताणें काडल्या. एक आशा आसली एक दिशा आसली की उदरगत जातली. करेक्ट मरे सुदरप जातले विकास जातले. जाला जालें ना. सरकारान मेळावले आंदोलकांचेर घाल्ल्यो केशी फाटी घेवच्यो, मेळावले जमनीच्या दॉक्युमेंटांनी लागिल्ले आयआयटीचें नांव काडचें म्हूण मेळावलेचो लोक मागता. गांवचे वतीन मागणी जाय म्हूण ते खातीर लोक ग्रामसभा घेवंक सोदतात. 3 दीस जाले मेळावलेचो लोक पंचायतीच्या भायर बसला, मात पंचायतींत एक पंच आनी पिवन सोडल्यार कोणूच येना. लोकांचे पाशेंच पेड्ड्यार. एक अर्जुन मेळकार पंच आनी एक पिवन सोडलो जाल्यार हे पंचायती वालीच ना. हे पंचायती वालीच ना कित्याक म्हणटा आमी हे, तर हे पंचायतीन एक पंच आनी दुसरे बाकीचे पंचूय येना आनी सेक्रेटरी येना. हे खंय लिपले आनी हांकां त्यांच्या गॉडफादरान खंय लिपयले ते आमकां कळना. आनी हेजेर एक्शन घेवपाचे आसता खरी बिडवन, पूण तोय बी न्हिदला आसतलो कित्याक तेजो रिमोट जो आहा तो वयरसून चलयता आसतलो. हे लिपोन रावता कित्याक ते आमकां कळना. हे पळय आजून सुद्दां ही बायलां बावडी सगळें आपलो काम धंदो सोडून हांगा येवन बसता. हो पंचायत डायरेक्टरूय न्हिदला आनी हो बिडूय न्हिदला अशें आमकां आतां म्हणचें पडटलें. कित्याक तर तेंच्यांनी तर तेच्या ऑफिसरांक हांगा धाडूंक जाय आसले, जावं पंचायतचे कोण मेंबर आहा तेंकां धाडूंक जाय आसले. परत एकदां सगळे गोवर्मेंटाक ह्या शिटकावणी दिवपाक सोदता. आमच्यो गजाली समज आयकना जाल्यार आमी फुडले स्टेप बरेच तीव्र घेतले आणि आम्ही यान पुढे रावचे ना. आता पुढे पुढे आम्ही आणि व्हडल्यो गजाली करपाक लागतले आणि ह्या बीजेपी सरकारच्या अगेन्स्ट पुराय गोंयात आम्ही रॅली काढतले समज असे चालू उरले जाल्यार. कला संस्कृती सांभाळून दवरप म्हणल्यार देवाची उपासना म्हूण मयेचो राजकीय फुडारी मिलिंद पिळगांवकार उलयला. गोयचे भुरगे कला संस्कृती सांभाळपाचो पुरेपूर यत्न करतात, तांकां प्रोत्साहन दिवपाची गरज मिलिंदान उक्तायल्या. मिलिंद मया स्वर वाळवंटी कार्यावळीक उलयतालो. सरस्वतीचे तुमच्या तोंडांसून जे तुम्ही गातात जे स्वर येतात इतूरसून तुम्ही जेन्ना फुडें वयता मोठे जाता तुमकां तुमचे जे गायन आसा आणि तुमची कला आसा ही जेन्ना सादर करपाचो जेन्ना तुमकां मौको मेळटा आणि हितूर तुम्ही पारंगत जाता बऱ्या एका लेवलार पावता तेन्ना एक लक्षात धरा की जर तुमचे कडे सरस्वतीचो आशीर्वाद जर असा जाल्यार लक्ष्मीचो आशीर्वाद सदैव तुमच्या फाटल्यान असता. हांव असे कित्याक म्हणता तर एक गोष्ट लक्षात धरा, आम्ही सगळे जण जे असा हे स्वतःचे जीवन घडोवपा खातीर स्वतःचो संसार चलोवपा खातीर आम्ही कसले ना कसले तरी काम करता. कोणी नोकरी करता कोणी व्यवसाय करता. खुबशे वेळा आम्ही जेव्हा आमच्या ऑफिसात कोणी कामाक वयता किंवा फॅक्टरीन कामाक वयता तर समजा वर्षाचे 300 दीस जरी तो कामाक गेलो किंवा आपल्या धंद्यार गेलो जाल्यार कमीच कमी भितरले म्हाका दिसता 101 दीस असे असता जेका त्यांना कामार वचपाचे नसता, तेका त्या कामार वचपाची वाज येता. नातलां तेकता तशी शारा शारांनी बाजार फुल्ले. गोडश्याचे जिनस गोठे क्रिसमस ट्री सजावटीचे सामान पावले. फाटलीं 2 वर्सां कोविडान ख्रिसमसाचो बाजार सापूत थंड पडिल्लो. आतां कोवीड थंड पडलो तसो गोंयकारांच्या बोल्सांत 4 पयशे परत घळूंक लागले. 4 दिसां आदींच गिरायकाची वर्दळ. वेंचणुकेचोय सिजन. साश्टींतलो मडगांवचो नातलांचो बाजार. हा
हांव एंटनी फेर्नांडीस. आमी आमगे शॉप आमगे शॉपाचेर हांवें दोश बिबीक बुलिना आनी नेवऱ्यो हांवें दवरला. हे पाटी मातशे आदी 2 वर्सां जाली आमकां कांय बिजनस नासले कांय ना, पूण हे पाटी मातशे आहा बरें आहा, बिजनस आहा चलता. आनी करताय खंय तुमी? हे आमी आमगे होममेड आमी घरा करताय, पण आमगे घरा कडेन सगळे घरा करता. थोडे म्हणटो हेर बेबी खाय दुसरी थोडे आणूय खाताय. सेल बरा तो सेल म्हणजे आता हे पाटी मातशे आहा मार्केट बरं, हे पाटी मातशे मार्केट बरे आहा, पण हाडली 2 वर्सां तितू कांय नासले, लास्ट टायम पासून कांय जावं ना. हे बुलेटीन इतल्यार सोंपता. प्रुडंटाक लायव फॉलो करात वेबसायट ट्विटर ॲप फेसबुक पेज टाटा स्काय ॲप जिओ टी व्ही ॲपाचे. 4 चौकांत मास्क घालात, विस्कळ भोवात, सॅनिटायझर वापरात, वाशिनाचे 2 डोस घेयात. बी प्रुडंट. देव बरें करूं.